नमस्कार, मी डॉक्टर निलेश बी कुलकर्णी. आपण गेले अनेक दिवस या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत आहोत. गेले अनेक दिवस अनेक व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलवर बनवलेले आहेत. खरं तर हे व्हिडिओ बनवण्यामागचं माझं एकच कारण आहे की ज्योतिषशास्त्र असेल, वास्तुशास्त्र असेल, अंकशास्त्र म्हणजे न्यूमरोलॉजी असेल किंवा रत्नशास्त्र असेल, अशी अनेक प्राचीन शास्त्र आहेत की या शास्त्रांच्या माध्यमातून लोकांना अनेक फायदे त्यांच्या जीवनामध्ये करून घेता येतात. पण कसं झालं आहे, अनेक लोकांच्या बाबतीत जर विचार केला तर अनेक लोकांना ही शास्त्र म्हणजे काय आहे, ज्योतिषशास्त्र म्हणजे काय आहे, वास्तुशास्त्र म्हणजे काय आहे, हे अनेक लोकांना अजून जीवनात त्यांच्या कसा वापर करायचा आहे त्याचा हे माहीतच नाही आहे. तर या प्राचीन शास्त्रांचा प्रचार प्रसार व्हावा, या शास्त्रांची माहिती सामान्य जनतेला, सामान्य व्यक्तीला व्हावी आणि त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये या शास्त्रांचा वापर करून त्या वापराच्या माध्यमातून त्यांचं जीवन सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, चांगल्या आरोग्याचं व्हावं, अशीच माझी यामागची इच्छा आहे. यामागचा हाच माझा उद्देश आहे. खरं तर काय झालं आहे, गेले अनेक दिवसापासून मी बघत आलो, अनेक लोकांना हे शास्त्र काय आहेत हे माहीत नसल्यामुळं खरं तर बिचारी ती लोक हा सल्ला घेण्यासाठी येत नसतात. त्यांना ज्या वेळेला हे शास्त्र काय आहे, कशासाठी आहेत हे समजणार आहे, त्यावेळेला ते त्याचा सल्ला घेणं किंवा या शास्त्रांचा वापर करणं हे नक्कीच सुरू होणार आहे. तर त्यासाठी मी गेले अनेक दिवस या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करतो आहे. त्या प्रयत्नाला यशही येते. मराठी ज्योतिष मंडळाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष, मराठी ज्योतिष मंडळ महाराष्ट्र राज्य ही एक मोठी संघटना आहे. या संघटनेचा अध्यक्ष या नात्यानं पण मी अनेक वेळेला प्रयत्न करतो आहे, अनेक व्याख्यानांच्या माध्यमातून, की या शास्त्रांना एक वेगळी उंची प्राप्त व्हावी, या शास्त्रांचा वापर सामान्य माणसाकडून केला जावा, हाच यामागचा माझा उद्देश आहे. तर गेले आपण अनेक दिवस अनेक जे व्हिडिओ केलेले आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून जर बघितलं तर पहिले 10 व्हिडिओ आपण ज्योतिषशास्त्र म्हणजे काय या बाबतीत केलेले आहेत. तर ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून ज्या वेळेला आपल्याला एखादी व्यक्ती सुखी करायची आहे, त्या व्यक्तीला ते ज्योतिषशास्त्र म्हणजे काय हे समजलं पाहिजे. या अनुषंगानं मी गेले जवळपास अनेक दिवस जवळपास 10 व्हिडिओच्या माध्यमातून ज्योतिषशास्त्र म्हणजे काय हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मी नेहमीच बोलत असतो की माझा प्रयत्न हा सामान्य व्यक्तीला सोप्या भाषेत ही शास्त्र कशी समजतील, त्यांना सहजपणानं त्यांचा वापर करणं किती गरजेचं आहे हे कसं समजेल, त्याचबरोबर त्यांना तो वापर सहज कसा करता येईल, असा थोडक्यात माझा प्रयत्न सामान्य व्यक्ती डोळ्यापुढे ठेवून केलेला आहे मी. आणि त्या व्यक्तीला सोप्या भाषेत हे समजावं हा प्रयत्न माझा या माध्यमातून मी केलेला आहे. तर हे करत असताना आपण ज्योतिषशास्त्र कशाच्या माध्यमातून बघतात, तर ते कुंडली असेल, त्यानंतर कुंडलीचा वापर करून काय बघितलं जातं, कसं बघितलं जातं, राशी कशा, ग्रह कसे, त्यांचं अनेक, म्हणजे या बाबतीत आता मी आत्ता वेळ घालवत नाही, पण हे सगळं माझ्या पाठीमागच्या 10 व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. जनरली आपण 7.5 हा शब्द अनेक वेळेला ऐकलेला असतो. 7.5 शब्द जेव्हा ऐकत असतो आपण त्यावेळेला 7.5 म्हणलं की सगळ्यांना भीती वाटत असते. पण ती 7.5 म्हणजे काय, का अनेक वेळेला आपण ऐकलेलं असतं खराब ग्रहमान म्हणजे काय, हे सगळ्या गोष्टी आपण थोड्याशा नेहमी समजून देण्याचा प्रयत्न आपण अनेक व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तर ज्या पद्धतीनं आपण ज्योतिषशास्त्र हे समजून देण्याचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीनं गेल्या भागापासून आपण वास्तुशास्त्राची सुरुवात केलेली आहे. मग त्यामध्ये वास्तुशास्त्र म्हणजे काय हे आपण गेल्या वेळेला समजून देण्याचा प्रयत्न केला आहे. वास्तुशास्त्र म्हणजे काय, तर पंचमहाभूत हा शब्द आपण रोज व्यवहारात ऐकत असतो. मग पंचमहाभूत म्हणजे अग्नी, पृथ्वी, वायू, जल, आकाश, ही 5 महाभूत सगळ्यांना आपल्याला माहिती आहेत. मग ही पंचमहाभूत म्हणजे अग्नी, पृथ्वी, वायू, जल, आकाश, त्याचबरोबर अष्टदिशाही सगळ्यांना माहिती आहेत. 8 दिशा म्हणजे आपल्या पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, त्याचबरोबर उपदिशा, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, अशा 8 दिशा. या 8 दिशा आणि 5 महाभूत म्हणजे पंचमहाभूत. अष्टदिशा आणि पंचमहाभूत यांचा आपल्या वास्तूमध्ये समन्वय साधणारं शास्त्र म्हणजेच वास्तुशास्त्र हे मागच्या भागात मी समजून देण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता ह्याचा वापर कशा पद्धतीनं करायचा याबाबत आपण पुढं विचार करणार आहे. बरं, आता हे वास्तुशास्त्र मी स्वतः तयार केलं का, तर मुळीच नाही. माझ्यासारख्या अजून कोणी तयार केलं का, तर मुळीच नाही. हे फार प्राचीन काळापासून, म्हणजे ज्योतिषशास्त्र असेल, वास्तुशास्त्र असेल, ही फार प्राचीन काळापासून चालत आलेली शास्त्र आहेत. आणि त्या शास्त्रांचा वापर देवादिकांनी केलेला अनेक वेळेला आपल्याला प्राचीन इतिहासात जाणवून आलेला आहे. याबाबतचा उल्लेख मी अनेक
असलेले आपले प्राचीन ग्रंथ असतील, प्राचीन काही वाङ्मय असेल, ह्या बाबतीत कसा कसा कुठं कुठं उल्लेख आलेला आहे या बाबतीत मी थोडी माहिती देण्याचा प्रयत्न मागच्या भागात केलेला आहे. तर म्हणजे थोडक्यात मला एकच सांगायचं की हे वास्तुशास्त्र तुम्ही आम्ही कुणी तयार केलेलं नाही आहे, तर हे प्राचीन काळापासून तयार झालेलं आहे. म्हणजे जुनी घरं असतील, जुन्या मंदिरं असतील, जुन्या वास्तू असतील, हे जर आपण निरीक्षण आजही केलं तर त्या ठिकाणी आपल्याला 100% ज्योतिषशास्त्राचा वापर केलेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे वास्तुशास्त्राचा वापर केलेला आपल्याला बघायला मिळतो. पूर्णपणे वास्तुशास्त्राप्रमाणे या जुन्या वास्तू तयार केलेल्या दिसून येतात. व त्यामध्ये अनेक प्राचीन मंदिरं असतील, अनेक प्राचीन वास्तू असतील, ऐतिहासिक वास्तू असतील. यामध्ये 100% वास्तुशास्त्र वापरलेलं आहे. हे तुम्हाला मी अनेक वेळेला पुढच्या भागात समजूनही देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर मला या निमित्ताने एवढंच सांगायचं की वास्तुशास्त्र हे तुम्ही आम्ही कुणी तयार केलेलं नाही. हे वास्तुशास्त्र फार प्राचीन काळापासून प्रचलित आहे. त्याचा वापर अनेक वेळेला झालेला आहे आणि त्याचे फायदे, चांगले फायदे अनेकांना ते मिळालेले पण त्यामध्ये दिसून आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं वास्तुशास्त्र, आता वास्तुशास्त्र म्हणजे काय हे आपण बघितल्यावर, वास्तुशास्त्र प्राचीन त्याला असलेला इतिहास बघितल्यानंतर आता आज मी सुरुवात अशी करेन, हे वास्तुशास्त्र आपण दैनंदिन जीवनात कसं वापरायचं आहे. तर आपण लक्षात घ्या, मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की पृथ्वी तलावर जन्माला आलेली कुठलीही व्यक्ती, ती व्यक्ती जी कोणीही असेल, त्या व्यक्तीला जी तिच्या आयुष्यात चांगली असतील, वाईट असतील, जी चांगली वाईट फळं मिळत असतात, त्या फळं मिळण्याच्या मागं 3 कारणं असतात. त्यातलं पहिलं कारण आहे ज्योतिषशास्त्र. दुसरं कारण आहे ज्योतिषशास्त्र म्हणजे काय, तर ज्योतिषशास्त्रात त्या व्यक्तीचा ज्या ठिकाणी जन्म झाला, ज्या वेळेला झाला, ज्या तारखेला झाला, त्यावेळची असलेल्या आकाशातल्या पोझिशनच्या आधारानं काढलेली त्याची कुंडली, त्या कुंडली हे पहिलं कारण. दुसरं कारण काय असतं, तर तो व्यक्ती जिथं वावरतो, मग राहण्यासाठी असू दे, निवासासाठी असू दे, कामधंदा करण्यासाठीची वावरण्याची वास्तू असू दे, ज्या ज्या ठिकाणी तो दिवसभर वावरतो त्या ठिकाणची वास्तू आणि त्या व्यक्तीचं असणारं कर्म. थोडक्यात परत लक्षात आणून देतो थोडक्यात की प्रत्येक व्यक्तीला तिच्या आयुष्यात चांगली वाईट फळं मिळण्यासाठी, मग अनेकांना चांगली फळं मिळत असतात, ती सगळे खुश असतात, आनंदात असतात, त्यांना चांगलं अनुभव येत असतो आयुष्याचा त्यांच्या. तर त्याचा विचार केला तर त्यांच्या आयुष्यामध्ये ते चांगली फळं भोगतात असं म्हणू. काही जणांना अनेक त्रास होत असतात, अनेक क्लेश होत असतात, त्यांना ते गांजलेले असतात, ग्रासलेले असतात, तर अशा व्यक्तींना आपण वाईट फळं मिळतात असं म्हणूया. तर अशा पद्धतीनं पृथ्वी तलावरची प्रत्येक व्यक्ती की जी चांगली वाईट फळं भोगत असते, तर ती चांगली वाईट फळं भोगण्यामागं कारणं आहेत 3. एक पहिलं कारण कुंडली, दुसरं ती व्यक्ती जिथं जिथं वावरते त्या वास्तू, आणि तिसरं तिचं कर्म. तर त्यामध्ये आपण ज्योतिषशास्त्र, कुंडली हा भाग आपण मागच्या 10 भागात पाहिलेला आहे. तर त्यानंतर आम्ही त्याची माहिती 10 भागात घेतलेली आहे आणि आता गेल्या भागापासून आपण वास्तुशास्त्राला सुरुवात केली आहे. तर मग अशा पद्धतीनं वास्तुशास्त्राचा उपयोग त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये जर व्हायचा असेल तर तो कुठं झाला पाहिजे, तर ती व्यक्ती जिथं वावरते, म्हणजे ती व्यक्ती राहण्याचं निवासस्थान असतं तिचं, मग ते निवासस्थान म्हणजे किंवा रात्री झोपण्यासाठी ती कसं असतं, काही लोक आपण पुणे बॉम्बे वगैरे असे लांबचे बघितले तर सकाळी लवकर घराच्या बाहेर पडतात आणि संध्याकाळी उशिरा घरी येतात, तरीसुद्धा झोपायला त्यांचं एक ठिकाण ठरलेलं असतं की ज्याला आपण त्यांचं घर म्हणतो. किंवा आपण आता रोजच्या दैनंदिन जीवनात सुद्धा अनेकांच्या घरी निवासस्थान आपण त्याला म्हणतो. अशा पद्धतीनं राहती वास्तू. त्याचबरोबर ती व्यक्ती ज्या ठिकाणी नोकरीसाठी असेल, व्यवसायासाठी असेल किंवा कोणत्याही त्याच्या दैनंदिन जीवनातल्या एखाद्या कामासाठी बाहेर पडते, त्यावेळेला ज्या ज्या वास्तूमध्ये ती वावरते, मग एखाद्याचं दुकानचा गाळा असेल तर त्या दुकान गाळा म्हणजे ती त्याची व्यावसायिक वास्तू झाली, राहण्याची वास्तू म्हणजे त्याचं घर झालं. त्याचबरोबर एखादी व्यक्ती नोकरीला आहे तर ती ज्या ठिकाणी नोकरी करते तिथंसुद्धा एक वास्तू असते. ती वास्तू म्हणजे कार्यालय, शासकीय कार्यालय असेल, खाजगी कार्यालय असेल, ते कार्यालय म्हणजे सुद्धा एक वास्तू असते. तर अशा पद्धतीनं राहण्याची वास्तू आणि वावरण्याची वास्तू किंवा त्याचं कर्म करण्याची वास्तू, ह्या दोन्ही वास्तूमध्ये जर वास्तुदोष असतील, काही वास्तुदोष निर्माण झालेले असतील, तर त्या व्यक्तीला त्याचे नकारात्मक तोटे किंवा नकारात्मक फळं मिळत असतात. अशा पद्धतीनं जर ती वास्तू जर चांगली असेल, वास्तुदोष त्या वास्तूमध्ये नसतील, ती वास्तू जर एकदम वास्तुशास्त्राप्रमाणे असेल, तर त्या व्यक्तीला त्या वास्तूमध्ये सकारात्मक फळं मिळत असतात. म्हणजे लक्षात घ्या, वास्तुदोष असेल तर त्या व्यक्तीला तिथं नकारात्मक फळं मिळतात. त्याचबरोबर जर वास्तुदोष नसेल तर त्या व्यक्तीला तिथं चांगली वास्तू असल्यामुळं, वास्तुशास्त्राप्रमाणे तिथली रचना असल्यामुळं त्याला सकारात्मक फळं मिळत असतात.
तर माझं मत असं राहील की वास्तुशास्त्राचा वापर ज्या ज्या ठिकाणी आपण वावरतो, मग निवासासाठी विश्रांतीसाठी असेल किंवा आपलं कर्म म्हणजे किंवा कामधंदा व्यवसाय करण्यासाठी असेल, या दोन्हीही वास्तूंचा आपण तिथं विचार केला पाहिजे. आणि त्या वास्तूमध्ये मग आपण बसतो कसं, कुठं बसलं पाहिजे, कुठं नाही बसलं पाहिजे. म्हणजे एखाद्याची व्यावसायिक वास्तू असेल तर त्या व्यावसायिक वास्तूमध्ये त्या व्यक्तीनं कुठं बसलं पाहिजे, त्याचा ग्राहक कुठल्या बाजूनं आला पाहिजे. त्याचबरोबर गल्ला म्हणजे जे पैसे ठेवायचं ठिकाण आहे तर गल्ला आपण म्हणतो त्याला, ते गल्ल्याचं ठिकाण कुठं असलं पाहिजे, विक्रीचा माल कुठल्या कोपऱ्यात असला पाहिजे, कुठल्या दिशेला असला पाहिजे. अशा अनेक बाबतीत मार्गदर्शन वास्तुशास्त्राच्या मार्फत जर घेतलं आणि तिथं जर वास्तुशास्त्र जर ऑपरेट झालं, तिथं जर पॉझिटिव्ह ऊर्जा व्हायला लागली तर तुम्हाला नक्की तिथला व्यवसाय वाढताना दिसतो. त्याचबरोबर नोकरीमध्ये आपण एखाद्या शासकीय कार्यालयात नोकरीला असेल तर त्या ठिकाणी आपण कुठल्या दिशेला तोंड करून बसतोय, आपला बॉस कुठल्या दिशेला तोंड करून बसतोय, आपल्या शेजापाजारची असणारे आपले स्टाफमधले मित्र कुठल्या दिशेला तोंड करून बसतायत, यावर सुद्धा आपला तिथला दैनंदिन येणारा अनुभव किंवा दैनंदिन जीवनात तिथले आपल्याला येणारे अनुभव हे अवलंबून असतात. मग जर तिथं योग्य आणि चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित वापर जर वास्तुशास्त्राचा होत असेल, योग्य दिशेला बसणं, योग्य दिशेला वावरणं जर होत असेल तर तिथं त्याला सकारात्मक परिणाम दिसतात. पण जर तिथं वास्तुदोष निर्माण होत असेल, चुकीच्या दिशेला तोंड करून आपण बसलं असेल किंवा इतर काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने तिथं जर वास्तुदोष निर्माण करणाऱ्या घडत असतील तर त्या व्यक्तीला नक्कीच तिथं नकारात्मक प्रतिक्रिया किंवा नकारात्मक परिणाम भोगावे लागत असतात. हे या निमित्तानं मी लक्षात आणून देतो. आता त्याचबरोबर घरामध्ये, मग घरामध्ये आपलं अनेक गोष्टी महत्त्वाच्या आहेत. प्रत्येकाच्या घरात एक किचन असतं, स्वयंपाकघर त्याला आपण म्हणतो. मग ते स्वयंपाकघर कुठल्या दिशेला असलं पाहिजे, त्या स्वयंपाक करताना जी महिला घरात स्वयंपाक करते तिचं तोंड कुठल्या दिशेला स्वयंपाक करताना असलं पाहिजे. त्याचबरोबर तुमची बेडरूम जिथं आपण झोपतो ती बेडरूम कुठल्या दिशेला असली पाहिजे, झोपताना आपले पाय कुठल्या दिशेला, डोकं कुठल्या दिशेला असलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सगळ्यांचं संडास बाथरूम असतं, ते संडास बाथरूम कुठल्या दिशेला आहे, ते कुठं असलं पाहिजे, कुठं नसलं पाहिजे. त्याचबरोबर देवार असतो. देवार आता हल्लीच्या काळात अनेक लोक मोठेपणाने सांगतात मी नास्तिक आहे, मी देवाला मानत नाही. अशा लोकांना मला खरं तर विनंती करायची आहे, अरे रोज सकाळी उगवणारा सूर्य असेल, संध्याकाळी मावळणारा सूर्य असेल, त्याचबरोबर उगवणारा चंद्र असेल, मावळणारा चंद्र असेल, त्याचबरोबर समुद्राला येणारी भरती असेल, ओहोटी असेल, अशा नैसर्गिक घटना आपण अनेक रोज पाहत असतो. तुम्ही लक्षात घ्या, एखाद्या दिवशी सूर्य न उगवत म्हणजे थोडासा कमी प्रकाशमान असेल, त्या दिवशी आभाळ आला आपण म्हणतो, त्या दिवशी आभाळ आलेलं वातावरण जर आपल्या आसपास जर असेल तर त्यावेळेला थोडंसं आपलं काय वातावरण असतं, आपलं अंग दुखतं, त्या दिवशी कामात उत्साह नसतो. मग अशा ज्या घटना घडतात, मग असा सूर्य जर कधी उगवलाच नाही, एखाद्या दिवशी उगवायचं विसरला, आपण सुद्धा आपली कामं करताना काही काही वेळेला विसरत असतो, काही वेळेला कामं आपल्याकडून करायची राहत असतात. असं एखाद्या दिवशी जरी सूर्यानं विसरणं हा विषय जर आला किंवा एखाद्या दिवशी सूर्य उगवायचा विसरला तर आपल्या सगळ्यांची परिस्थिती काय होईल. योग्य वेळेला पाऊस आला नाही, योग्य वेळेला उन्हाळा आला नाही, योग्य वेळेला हिवाळा आला नाही तर आपली अवस्था काय होईल ह्याचा विचार केला पाहिजे. आणि मग हे सगळं जे घडतं, मग प्रत्येक गोष्टीचा बॅलन्स साधला जातो, निसर्गाचा समतोल साधला जातो. हे सगळं समतोल होणं किंवा जे काही गोष्टी समाजात आपल्या रोजच्या पृथ्वीतलावर घडत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडत आहेत हे घडवणारी कुठली तरी एक ताकद आहे. मग त्याला तुम्ही देव म्हणा, तुम्ही काही वेगळं म्हणा, तुम्ही काही म्हणा, पण माझ्या दृष्टीने ती एक पॉवर आहे. ती पॉवर म्हणजेच देव आहे. जे कोणी नास्तिक असतील त्यांनी हे जी उत्तरं स्वतःला विचारली पाहिजेत. आपण नास्तिक आहोत म्हणणं सोपं आहे, पण हे जग चालवणं हे कुणीतरी चालवतं आहे, हे कुणीतरी काहीतरी ताकद एक आहे ह्याच्या मागं. आणि हे न चुकता रोजच्या रोज सगळं दैनंदिन घडतं आहे, ह्याच्या मागं एक पॉवर आहे. आणि ती पॉवर म्हणजे देव. त्याला देव नाव द्या, गॉड नाव द्या आणि अल्ला नाव द्या. प्रत्येकाच्या धर्मात वेगवेगळं, तुम्हाला काय म्हणायचं तो तुमचा प्रश्न आहे. त्याच्याबद्दल मला कुणालाच काही म्हणायचं नाही. ही शास्त्र सगळ्या धर्मांच्यासाठी, सगळ्या जातींच्यासाठी आहेत, हे लक्षात या निमित्ताने घेतलं पाहिजे. आणि थोडंसं मला असं वाटतं की जे नास्तिक लोक आहेत, हे मानत नाहीत असं म्हणतात, त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की हे कुणीतरी करणारी गोष्ट आहे, पॉवर आहे. ती पॉवर म्हणजे कुठंतरी तिला आपण अस्तित्व मान्य केलं पाहिजे. तर पुन्हा मी मूळ मुद्द्यावर येतो. तर त्या पद्धतीनं देवारा असेल, मग त्यासाठीचा घरातला देवारा, हे देवारासुद्धा एक फार मोठं घरातलं अस्तित्व असतं. अनेकांच्या घरी देवारा जर व्यवस्थित नसेल, त्याची मांडणी जर व्यवस्थित नसेल तर त्याचेही परिणाम घरावर पूर्ण प्रगतीवर होत असतात. म्हणजे अशा पद्धतीनं देवारा असेल,
बेडरूम असेल, किचन असेल, संडास बाथरूम असेल किंवा इतर अनेक गोष्टी आपल्या घरामध्ये, हॉल आपला असतो, प्रशस्त हॉल, तो कुठल्या दिशेला असला पाहिजे, एंट्री मुख्य प्रवेशद्वार आपलं कुठल्या दिशेला असलं पाहिजे, जमीन खालची पाण्याची टाकी कुठं असली पाहिजे, जमिनीच्या वरची पाण्याची टाकी कुठं असली पाहिजे, अशा अनेक गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा योग्य पद्धतीने वास्तुशास्त्राच्या मदतीनं जर वापर झाला तर त्या व्यक्तीला तिच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक परिणाम बघायला मिळतात. आणि हे मी खात्रीशीर सांगू शकतो. माझ्याकडं अनेक रोज येणारे जे कस्टमर असतात किंवा येणारे जे जातक असतात, ह्या लोकांच्या अडीअडचणी ऐकल्यानंतर आम्हाला ही नेहमीची खात्री झालेली आहे की कशामुळं काय होतं. म्हणजे अनेकांच्या मुली सुंदर असतात, चांगल्या असतात, त्यांना अनेक चांगली स्थळं येत असतात, पण ती स्थळं आल्यावर सुद्धा तिची लग्न होत नसतं. बिचारी 5-5, 6-6 वर्ष लेट झाली, 30 वर्ष वय झालं तरी त्या मुलीचं लग्न होत नसतं. पण तिची पत्रिका घेऊन माझ्याकडे जेव्हा त्या मुली येतात, पालक येतात, त्या पालकांना मी सांगतो, अरे पत्रिकात फार योग आहेत, फार मुलं हिला येऊन गेली. तर ते सांगतात, हो सर, खरंच मुलीला भरपूर मुलं येऊन गेली, स्थळे चांगली आली, पण काय होते माहीत नाही, पण तिचं लग्न होत नाही आहे. तर ज्यावेळेला मी तिच्या वास्तूचा विचार करतो, वास्तूची व्हिजिट करतो किंवा वास्तूचं निरीक्षण करतो, त्यावेळेला तिची झोपण्याची जागा वास्तूतली अनेक वेळा माझ्या लक्षात आले की चुकीची असते. त्या चुकीच्या जागेवर झोपण्यामुळं सुद्धा त्या मुलीच्या लग्नाला विलंब होणे, मुलीचं लग्न लवकर न होणे, अशा गोष्टी घडताना मी अनेक वेळेला पाहिलेल्या आहेत. या बाबतीत कुणाला काही शंका असतील तर त्यांनी स्वतः समक्ष माझ्याशी या बाबतीत कधीही चर्चा करावी. मी कुठलीही गोष्ट कधीही अनुभवाशिवाय, स्वतः अनुभवल्याशिवाय आणि त्याचा पुरावा माझ्याकडे असल्याशिवाय मी कधी बोलत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. तर थोडंसं अशा अनेक गोष्टी असतात. काही जणांच्या अनेक व्याधी, अनेक आजार घरातले बघतो मी. अनेक वर्ष एखादी व्यक्ती आजारी असते, आजारच तिचा निघत नसतो, तर तिची झोपायची जे ठिकाण असतं, खोली असती, ती चुकीची असती. त्या चुकीच्या ठिकाणी ती जर झोपत असेल तर तिलासुद्धा तो आजार होताना दिसतो आणि त्या आजारातून ती लवकर बाहेर येत नसते. अर्थातच त्याला कारणं अनेक असतात. ज्योतिष सल्ला पण त्या व्यक्तीला घेणं गरजेचं असतं. अशा पद्धतीनं थोडक्यात मला एकच सांगायचं आहे, तो वास्तू सल्ला हा प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात गरजेचा आहे. जेवढा ज्योतिष सल्ला गरजेचा आहे तेवढाच वास्तू सल्लासुद्धा त्या व्यक्तीला गरजेचा आहे. तिच्या दैनंदिन आयुष्यात, दैनंदिन जीवनात जर तिला प्रगती करायची असेल तर तिला वास्तू सल्ला महत्त्वाचा आहे, हे या निमित्ताने मी लक्षात आणून देतोय. अनेकांचं आपण बघतो, अनेक वर्ष नोकरी करतायत, अनेक वर्ष कष्ट करतायत, पण त्यांना समाधान नसतं. त्यांच्या आयुष्यात काही झालं नाही असं वाटत असतं त्यांना. म्हणजे इतकी वर्ष नोकरी करून माझं स्वतःचं घर होऊ शकलं नाही, अशा अनेकांच्या तक्रारी मी ऐकलेल्या आहेत. अनेकांचं ॲसेट होऊ शकलं नाही असं अनेकांना वाटत असतं. मी असमाधानी, आयुष्य इतकं आपण कष्ट करून सुद्धा आपल्या हाताला काही लागलं नाही, मुलं बाळं चांगली शिकली नाहीत, मुलं बाळं चांगली वागत नाही आहेत, ती आईवडिलांना सांभाळत नाही आहेत, अशा अनेक तक्रारी घेऊन माझ्याकडे लोक येत असतात. त्यांच्याही घरामध्ये अनेक वेळेला वास्तुदोष मला दिसून येतात, त्यांच्या देवाऱ्यामधले दोष अनेक दिसून येतात. आणि ते दोष निवारण केल्यानंतर, ते दोष काढल्यानंतर, त्यांना योग्य पद्धतीनं त्यांचं राहणीमान सुरू झाल्यानंतर त्यांना त्याची चांगली फळं मिळायला लागतात. अशी अनेक उदाहरणं माझ्याकडे आहेत. तर मी या निमित्तानं एकच सांगेन की वास्तू सल्ला हा प्रत्येकाला गरजेचा आहे. तो वास्तू सल्ला प्रत्येकाने घेतला पाहिजे. जेवढा ज्योतिष सल्ला गरजेचा आहे तेवढा वास्तू सल्ला गरजेचा आहे. ह्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे. जे लोक हे माहीत करून घेतात, अनेक जण ही शास्त्र काय ते माहीत न करून घेताच विनाकारण आम्ही नास्तिक आहोत, आम्ही काही मानत नाही, असं कधी असतं का, अशा कमेंट करताना दिसतात. पण त्या लोकांनी हे समजून घेतली पाहिजेत शास्त्र. या शास्त्रांचा वापर स्वतः करून बघितला पाहिजे. मग या शास्त्रांचा वापर केल्यानंतर त्याची चांगली मिळणारी फळं ही स्वतः अनुभवली पाहिजेत. मग ती लोक अशा पद्धतीच्या कमेंट करायची बंद होतील. तर त्यासाठीच हा माझा प्रयत्न आहे. अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून या शास्त्रांना लोकांच्यापर्यंत पोचवणं, त्या माध्यमातून लोकांनी ती शास्त्र वापरली जावीत, लोकांच्या माध्यमातून ह्या शास्त्रांचा वापर व्हावा आणि त्याचा फायदा त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये व्हावा, असाच यामागचा उद्देश आहे. मी पुढच्या भागात वास्तुशास्त्रामध्ये जी पंचमहाभूत आहेत, या पंचमहाभूतांची माहिती तुम्हाला करून देणार आहे. त्यानंतरच्या भागात दिशांची माहिती मी करून देणार आहे. त्यानंतर मग कुठल्या भागात काय असावं नसावं हे थोडंसं मी तुम्हाला माहिती करून देणार आहे. आजच्या भागात मी तुम्हाला एवढंच सांगितलं, वास्तुशास्त्र म्हणजे काय पुन्हा एकदा आपण समजून घेतलं आहे. त्याचबरोबर वास्तुशास्त्राचा वापर का करावा, कुठं करावा, कसा करावा हे आजच्या भागात आपण समजून घेतलं आहे. तर पुढच्या भागात आपण नक्कीच भेटणार आहोत. पुढच्या भागात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे परत एकदा मी सांगतो, पंचमहाभूतांचा अभ्यास आपण सुरू करूया. पंचमहाभूत म्हणजे काय समजून घेऊया आणि तोपर्यंत
मी परत एकदा सगळ्यांना विनंती करेन, माझा ज्योतिष सल्ला असेल, वास्तू सल्ला असेल, ज्यांना कुणाला पाहिजे असेल, माझे नंबर सगळ्यांना माहीत आहेत, स्क्रीनवरही दिसत असतात सगळ्यांना. मी सदैव उपलब्ध असतो. माझं कन्सल्टिंगचं टायमिंग 1 ते 5 आहे. या वेळेत मी 2-2 दिवसाचं बुकिंग ऑलरेडी माझं असतं. त्यामुळे तुम्हाला संपर्क करून, ज्याला कुणाला सल्ला घ्यायचा आहे त्यांनी अगोदर संपर्क करून माझ्याशी वेळ घ्यावी लागते, अगोदर वेळ ठरवून घ्यावी लागते आणि मग सल्ल्यासाठी यावं लागतं. हे मी थोडंसं या निमित्तानं सांगीन. माझे मोबाईल नंबर परत एकदा नेहमीप्रमाणे मी देतो, 8600014191 9970784191. पुन्हा मराठीत सांगतो, 8600014191. त्याचबरोबर 9970784191. असे हे माझे दोन्ही मोबाईल नंबर आहेत. या मोबाईल नंबरवर कधीही तुम्ही संपर्क करा. तुम्हाला सल्ला देण्यासाठी, तुमचं आयुष्य सुखी करण्यासाठी मी सदैव तत्पर आहे. परत एकदा सगळ्यांना विनंती करतो, या शास्त्रांचा जास्तीत जास्त वापर करा, या शास्त्रांची माहिती करून घ्या आणि तुमचं जीवन सुखी, समृद्ध, आनंदी, यशदायी, आरोग्यदायी व्हावं यासाठी मी श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योतिष.